रे ये रे पहिले रे तीन कसाच्या पट्टीला पहिले रे सोरा ये रे अंग दिसाल नाही म्हणता मेला काय हो ये रे सोरा बाहेर रे गार झालो भीतर बसलाय तीन कासांच्या पट्टीला बाहेर रे गार झालो भीतर ये रे बाहेर रे அவங்க அதை படார வந்து மாத்துறாங்க घर तुझे कळलं नाही घर मुझे तो म्हणून गुत्ता रे ये करो वेस रे तुझे चड्डी गेलाय वो ಹೆಂಗೆ ರಾತ್ರಿ ಓಡೋ ಮಸ್ಗಳು ನಿತ್ಯ ಆಗೆಲ್ಲ ಇಟ್ಕಂಗೆ ಆಯ್ತು ನನಗೆ ಇದು कधी येत रे ती बरोबर ती Rayan, tahun pusing aku. Aku tak. Kan to, अनेक लोग लगेंगे गेला रे तो. अनेक लोग gara गेला. काल तो एवढं कुठे. पुणे गेलो, वाचलो तो. करता रे ते रावया इला मुत्ता है घर मुक्कार मुत्ताई तीन का सांच्या आणि तुया रावची गरज ना या घरान तुया गारावची गरज ना अंगाताव निकळतो तुझ्या मुता वैर बोसोली जाळार माका म्हणे सा बदल माका डेंगू गॅरंटी वडा मोस म्हणून पुसून येतो अरे आता काय रे अर्जंट आहे गुड्या बसून अर्जंट गुड्या बसून येत म्हणे तुझे घर बड्याक मात्री काकूच मोरी आहे तिथे अरे त्यासाठी तू गुड्या मागीर वसू तुझ्या अर्जंट बोलू अंगे रप्पा सांग माही तोपणी आणि बोलले माही बारी बघून जाता माझा तोपणी माथा भरले अंगा खाल म्हणते तुमगे एका गोष्ट ना की चूरी उदा का तने वैलो नसतो नाही तोंड तर बासनातल्या नाही रे मुझे बिझनेस केलं रे तुझे कॅटरिंग आहे ने डाऊट आला तू डाऊट जाऊ नसा मका खाल म्हणते तुझे हॉटेल मॅनेजमेंट केलाय लांगी बुसको केलाय म्हणून तुका सुपरवायझर केल्लो मुझे नाव लगड काढले मरे तुझे नाव आल्यार नाही काल म्हणे रे काय ना इथले बरं नाव केलम 24/7 कॅटरर्स म्हणून नाव आहे इथल्या फामाद त्यांचं इतले मरे मुझे नाव असा लगड काढले मरे तुझे काय विषय काय रप्पा सांग मला जाऊन चे गाले काल जेवण उन्हे पडले नाही रे हाल म्हणते केल्लम आमच्या कॅटरिंग ಅಂತ आवडे तोपल्याला उन्हे पडोंग आत मा जेवण उन्हे पडोंग साध्य ना काले पोटी मारताय रे तू आणि मुकार तुझे सुपरवायझरचे काम करची गरज ना या घरात राहूची गरज ना घराच्या मुखार मुच्ची गरज ना तुझे कित्या साठली फोटली कान घे अंगात तुझे राहूच्या नका म्हणजे दोडल्या मुखार राहूच्या नका तुझे काय आले सकाळ वाले हिला गल नाही लाय काय नाही रे कालच्या रात्रीचे जेवणाक किती ऑर्डर राहिले रे आमका
कल्चर राहते लिस्ट तेरा मांडत निष्ठाडून तुझ्या भितर वचून फाटल्या बागला जाऊच्या नाका कळलं मग नाही रे एक सुपर जर जाल्ल्या कितले वाढ राहिला म्हणून एक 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 मंड्याना रे कल्चर नाही कल्चर रात्रीचे थिंक कल्चर एक साधारण एक 2 3 कालचे 50 नाही 50 होय नाही रे एक वाढ वेस्ता 50 लोकांच्या वैर जाता मरे 50 गई केला मा ते सम ऐको नाही आमसरताय तू कारण असं खानपण क्लीन करू नाही घेऊन 50 म्हणले नाही 150 म्हणले देट्स ए नाही रे एका घरांत हकलाग मुरे आणि ती एक 150 लोकांच्या वैर जाता मुरे आणि तू गेले 150 नाही रे का जरा 150 रे लोक 200 900 कालचे वॉर्ड राहिले आमका 900 लोकांचे नेक्स्ट 900 म्हणतो नाही रे काल ओला काही लोक वरवास लोक ते हॉटलांत जेवण गेला मुरे आणि म्हाका कॅटरिंग मेळटीत की म्हाका खंयच्या दायरा राव कॅटरिंग वयसूनचे रे आनी पळगला ते इंडक्शन जाला ಗೊತ್ತಾ ನಾ ಮಣ್ಣ मुझे डावड़े पूरा कल्चे पूरा जल्ले पूरा सोमा करू बेस्ट आयडिया कळली आयडिया रे ती आता काल आमकां कॅटरिंग मेळ्ळें न्ही किराण नेक्स्ट टाइम आमकां किराण कॅटरिंग मेळटा ना ताणें सांगलें की डबल जेवण हाडया सगळ्यांक दिलखुश करया सगळीं दोतोरपटी जेवण आसता दिलखुश करू घालें तें पप्पाच म्हण चिंतलाय रे तुवें आयल्या जणांक तुज्या वाण उण्या पडला म्हणून हांव मुझे मांडा उनारा आणि वो डब्बू लागेला वो नाही रे कालच्या मेनून तू दुकरा मास कुंकडा मास मिक्सअप नासले रे कळचे ना मागीर काल रे तुम्ही काल ते दुकरा मास कुंकडा मास एकात आणि ते मिक्स करून वाटताल्यात येंगी काल माते केला मा ते दोग जाटेन वयते चेडे कॅटरिंग येता म्हणाले हांवें तांकां कॅटरिंग आपयली अरे म्हळ्यार ल्हान भुरगे न्ही तांकां सपोर्ट करीचे न्ही काय जालें म्हळ्यार ते म्हाका मागीर कळ्ळें केला मा ते इल्ले मोठे अशें मास इल्लें मुग जाल्लें येता म्हळ्यार हांवें सांगलें व्हडले आणी येता रे त्या धाकट्या आणयेक घालया रे आनी वाडया रे म्हणे तांकां हांवें ते कुंकडा मास्कांचे दुकरा मास्कांचे काडून आयसता ताजें जास्ती चूर मिस्टेक काय ना चूर तांणी कुंकडा मास जाल्ले दुकरा मास केले दुकरा मास जाल्ले रे कुंकडा मास केले सिंपल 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 ते सिंपल रे ते सिंपल नासकन कोणी वाटता ते रे कळसी कंचे काल म्हणते गेला ना ते काय जायना जायना कशें पोटा भितर मिक्स जायना तशें आमी पयलीं मिक्स करून 2 दां केल्ले कुमो केल्ले जाल्यार थोड्यांचे पोट सोमा आसना तांकां ते मिक्स करून दिलें ते परत जायना काय ना तांतू काय जायना तुवें आनी मिक्स करची गरज ना या घरांत तूं रावची गरज ना तुझी साठली बोटली खाण घे आणि वस्तू आमकां तू वस काय केला एक फंक्शन आता तशें उलयची तुका गरज भायर घालची म्हाका एक फंक्शन नाही रे पोर तुगे मरणाच्या मिसाक पेज आणि चिटणी टकू 2 काबाब घाल्या धाडले रे तुवें तनी तुवें ते स्पॉटार चेक करी दे पार्सल करता तुवें चेक करी दे तुवें तुज्या कॅटरिंग वाले तुवें जोंगेचे न्ही काल मुळे रे तुवें काल मुळे रे काल उलयताय रे तू मुझे कॅटरिंग कशें चलयची म्हणून तू म्हाका शिकयताय रे या कोड येळांत मुझ्या आबान पयले बटी कॅटरिंग घाल्ले रे हे उडास दवर रे तू म्हाका शिकय नाका तू तुजे काल आसा ते पुरा खाण घे आनी वयसर तू आजिल्लो मोडर ना घेवन कल इमोशनल प्लॅन करी आता करया काल रे एकलो तो बुसबुसू करताय किलो मग तू सोडलं कोण म्हणजे वडली माय आवय बापय बायल बायल न्ही तुंतुनी म्हाका एकलो तसो एक अवकाश दी केला प्लीज केला एक अवकाश दिता तुका एक अवकाश दिता
तरटलोय काले काले ऍक्टराकडे तुझी ऍक्टिंग की नाही पुरं समजलं म्हणे तू एका कसिता म्हणे कंचे समाजाव ना असलही बिघडले तुझी किती साठली फुटली असा काण घे आउट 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 वस केला सुपरवायझर नका दुसऱ्याने जे काम करता नाही रे तू हॉटेल मॅनेजमेंट केला सुपरवायझर सोडून दुसरं किंची काम करणं म्हणतो लई रे आता इंग्लिश उलत आहे ते म्हणे हॉटेल मॅनेजमेंट शिकला होई कम्प्लीट केलंय ये देवा मुझ्या 3 कासांच्या एक वर्ष तो मुझेकडे काम करताय रे मुझे हॉटेल मॅनेजमेंट म्हणून काल मुझे कोटी मारले रे तू कम्प्लीट झालं आम्हाला शिप्पर असतो ना जायत रे तरी की तू काय एक अवकाश दिया कंच्या एक 2 काम करताय की एक सुपरवायझर था तू एक डाउन गलची एक ताचे मधले गंची ये कुकिंग करता तू हे कुकिंग करणं लोकांनी गारव असाचे खाक साग नाही तू काय म्हणताय केला प्रॅक्टिकल आणता टॉप नाही प्रॅक्टिकल फुल मार्क्स मका हांव कुकिंग करता नाही तू सांग कळलं म्हणी सर हांव सांगता तुका होय गे होय तर मका काय नका दुक्रा मस्का सरांच्या म्हणून दाखव मका दुक्रास शी पाचशे म्हणता आले मका पची सिंपल येते हांव सांगतो भाई लगी तो कान सोड नाही दुक्रा मस आणि झाल्या फर्स्ट पूर्ण दोन तुझं सांगितलं सगळे सांगितलं बेस्ट तो बेस्ट होय ताज्या बदलाक तो गायराचो राजू तांडोर रे 3 गासांच्या दुकरा मास रांदीचे जाल्यार उरलो गाल्या दोरचे रे किनगोळी मास मेलाय रे ओ तू रान दुकराचे म्हणले नाही हा रान दुकराचे म्हणजे तू गौंटी म्हणली ओके सॉरी मग मला सिलेबस मस्त केला मग ते पुढे उडस करून जाईल समान गौंटी नाही गौंटी सांग गौंटी दुकरा मास रांदीचे झाल्या हॉलाच्या बस स्टँड अंतरावायचे जेसन बस आत करीचे बस सडाचे कंडक्टर 15 रुपये दीचे आणि किती गोळी द्यावाचे अरे आम सोडताय केला मात्र अंगात तुम्ही मिस्टेक करची दनी म्हणल्या उपरांत तुम्ही मिस्टेक करू नजो पण सांगता तुका हांव सुपरवायझर सांगता राव जायता कंडक्टर 15 रुपये दिले उपरांत कंडक्टर लो वापिस कंडक्टर मूल बले म्हणायचे आणि 3 रुपये सारीचे 3 रुपये घालाय सारीचे 3 रुपये काला सर जे म्हळ्यार हांगा तो किन्नी 15 रुपये 12 रुपये नाही 3 रुपये उरल्या मागीर कोंड्यान घालना काय काल उलते साहेब कोंड्यान मागीर घालू कितले महत्वाचे गोते तुका 3 रुपये जाऊ आजच्या मागीर किन्नी गोळी देव नका तू यानी किन्नी गोळी देवोनु कोपाची सुपियोनु इलेक्ट्रिक बिल बांधूनु आणि काले पुरा खाणगोनु दुकरा मास खाणगोन तो गारा येताना ते वलांतो लोक गारा वसवून घालो रे नाही इलेक्ट्रिक बिल बांधून कोबा ज्यूस पिऊन पुरा नाचले सीधा आणि किन्नी गोळी देऊन मासडू मात बाकी नका तू मास आण नका सुटी केले मास आऊन ताणनेता तू मके एक रांधून दाखे आणि मात्र एक आणि काढे बेटाडू का गॅस पेटवू का तई जाऊ नका सीधा डायरेक्ट कसे रांचे म्हणून एक सांग बघा डायरेक्ट रांचे ओके तसे धनी म्हळ्यार तसे सांगितले तुवें डिटेल स्टेप बाय स्टेप आता सांगले बरे तसे सांगितले पळे कान सोड नाईक सांगतो तुका पोट्टा सांगता सांगता राव आता दुकरा मास आडले म्हळे न्ही आता आडले सुटी केले दुकरा मास ओडल्या बाणाला गलीचे मागीर नवरत्न तेल गलीचे नवरत्न तेल घाल्या दुकरा तकली पडताय ना ते ओडल्या तकली पडणं झाले त्या रे प्रिव्हेन्शन इज बेटर देन क्युअर केला ते असं मागीर इल्लो बापात पिटो इल्लो ओल्टी पिटो आणि पुरं संकुपशन करणं रुचीक दुकरा मास रेडी संकुपशन घाल्या रे आता केल्ल्या पुरा लगड काढताय रे कोणी म्हणे संकुपशन नाही ते कवे स्टाईलर एक वर्ड सांगलो आले पुरं मिक्स करून घालच्या संकुपशन म्हळ्यार ही नवीच रेसिपी हा पूर्ण होता तुझी ती रेसिपी खाणगोन काय वाला म्हणे तुझे जेवण झालं ते वालाच्या काकसा काही बिघाल जेवण साहेबा नका तुझी रेसिपी नका तुझी कुकिंग नका निकल तू अंगता
नका अंगा केलम केलम उठ केलम प्लीज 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 ये कोकस केलम प्लीज ये कोकस प्लीज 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 उठ रे प्लीज कोकस ओ वसंत सांगल्या राईट का ना हो कोलनातल्या कोल उपाय कर नांगा ताव नाका दावंडीचे उठ एक फायनल अवकाश देता फायनल अवकाश जाय केलम टँक या तू काय या फायनल अवकाशान तू पास म्हणी जशी झाल्या होय आणि मुखार मुझ्या कॅटरिंगाक सुपरवायझर इथून तू हांव मेल्या उपरांत कॅटरिंग तुजेंच कॉलम जाय बाय चान्स आणि तू फेल म्हणी जास्ती झाल्या हांवें सांगोंक ना वाट नीट रेडी असा वाट तुझे काणगोनचे साठ सारा काणगोन सीधा यायचे जायत केला फायनल ने फायनल डील सांग काल आनंद येईल हांव सांगतो सिंपल सुलभ मछली फ्राय कशी करते सांग मछली फ्राय तो मछली फ्राय सारली सिंपल तुम्हाला कांचन नाही बनाले दोरीचे हांवें मछली फ्राय करून सांगेली दुकरा मास रांदून सांगेले नाही तू काले केलं आमचोर तय काल्याक कोण दुकरा मास रांदले बनाले नाही ते रंडेर नाही ते कांड साइडीन दोरीचे म्हळ्यार ताच्या मागीर कायल दोरीचे ताका तेल गलीचे खंयचे नवरत्ना नारले तेल अप्पा आता म्हणे समा सांगले ताच्या मागीर सुट्टी केल्ली मसलेक हळदी पिठो बापात पिठो सिरको आणि रुचिताकीत मीठ समासाडी साळून चुल्ला करून या तेला सोडी 5-10 मिनिटांनी रुचीक मसली फ्राय रेडी ते रेडी जाऊ ना मछली करेक्ट यशवंतरांचे मछली रेडी जाऊ ना म्हणून सांगले ना वे ये काल म्हणते गेला मा यशवंतरांचे ने ना सामान ना माय कशरांचे अंगे सांगता समा कान सोन्नो ऐक आता मछली रांदीचे जाल्यार घरात आणून पोते काणगोन कॉलाच्या मुकल्या बस स्टँड नंतर रावोन जैसन बसाक आत करण जैसन बसाचेर सोडोन कंडक्टराक 15 रुपये दिवन पुरतून कंडक्टराक आपण 3 रुपये चिल्लर काणगोन किन्नी गुळी देवोन तई ನಾನು मार्केटिंग वसोन तई ನಾನು मोगोरल्याडे झगडें करण मछली कोण तुझो बाब रे